कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. हेडलाईन्स प्रायोजित बाय साई इलेक्ट्रॉनिक्स वर्ल्ड, ब्रँडेड इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचे भव्य शोरूम. कोकणातील तीनही जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी. सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, सातारा आणि कोल्हापूर यासह काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार. हवामान खात्याकडून जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी. महाड दापोली राज्य मार्गावर अपघातांची मालिका सुरूच. महाड दापोली मार्गावर एसटी बसचा अपघात, चालक वाहकासह 8 जण गंभीर जखमी, गाडीचं मोठं नुकसान. कोकण कन्या एक्सप्रेस मधून पडून चिपळूणच्या 29 वर्षीय तरुणाचा मृत्यू. मुंबईहून मडगावला जात असलेल्या कोकण कन्या एक्सप्रेस मधून पडून राहुल संतोष सावर्डेकरचा मृत्यू. चिपळूणमधील परशुराम घाटामध्ये मातीचा भराव कोसळला. भराव कोसळल्यानं प्रवास अत्यंत धोकादायक. दोन्ही भागातील भराव कोसळल्यामुळे परिस्थिती अधिकच गंभीर. दाभोळजवळील कुळथर येथे चूल पेटवताना साडीनं पेट घेतल्यानं महिलेचा मृत्यू. चुलीत पडून गंभीर भाजल्यानं 68 वर्षीय वृद्ध महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू. सावली डान्स बार वरून आरोप प्रत्यारोप. अनिल परब खोटे बोलतात. मी योगेश कदम यांना सांगितले डान्स बंद करा, मोहीम हाती घ्या. रामदास कदम यांचं वक्तव्य. दापोली खेड मार्गावरील हिलटॉप परिसरामध्ये बोलेरो गाडीचा अपघात. अपघातामध्ये कोणत्याही प्रकारची दुखापत किंवा जीवितहानी नाही. रत्नागिरी तालुक्यातील आरेवारे समुद्रात बुडून 4 जणांचा मृत्यू. अंत्यसंस्कार करण्यासाठी वडील दुबईतून रत्नागिरीत. संपूर्ण परिसरात शोककळा. समुद्रकिनारी पर्यटन करताना काळजी घेण्याचं केलं आवाहन. दापोलीत मुसळधार पावसामुळे बोरोंडी गावातील नदीवरील पूल गेला वाहून. 2 गावांचा संपर्क तुटल्यानं महिलांसह वृद्धांची मोठी गैरसोय. पूल वाहून गेल्यानं शासनाचा निधी वाया. पुलाच्या दर्जाबाबत गावकऱ्यांनी उपस्थित केली शंका. कोकणातील पत्रकार मुजम्मिल काजी यांना राज्यस्तरीय आदर्श युवा पत्रकार पुरस्कार जाहीर. नवी मुंबई येथे होणार पुरस्कार वितरण सोहळा.